तीच म्हणली, घोड्यावर बसणारा मालक आहे आणि पायी चालणारा त्याचा नौकर आहे. लक्ष द्या माझ्याकडे. आता दिवसभर हे सगळं चालल्यानंतर हे थकून जायचा. रात्र झाली की जो दिवसभर घोड्यावर बसला तो उतरायचा, घोडं एका झाडाला बांधायचा आणि घोडं थकलं म्हणून त्याला चारा पाणी करायचा. जो पायी चालून थकायचा त्यानं त्याच झाडाच्या खोडाशी दुसऱ्या बाजूनं आपली वळवंटी टाकायची, अर्थात अंथरून पांघरून करायचं, गाठोडं डोक्यावर घ्यायचं, डोक्याखाली घ्यायचं आणि तसाच झोपायचा. रात्री ज्या लोकांनी जाता येतात त्यांना बघावं तेव्हा रात्रीच्या लोकांनी काय म्हणावं, जो चारा पाणी करतो तो नौकर आहे आणि जो झोपला तो. सांगा इथे कोण कोणाचा मालक आहे हो? दोघही एकमेकाचे मालक आहेत का? नाही ना. हे काहीतरी यात्रा पूर्ण करण्यासाठी सोबत निघाले, तसा देह आणि आत्मा हे कार्यरत होण्यासाठी एकत्र झाले आहे. जेव्हा वेळ संपेल तेव्हा देह देहाच्या जागी विलीन होऊन जाणार आहे, तुकोबाराय म्हणतात. म्हणून तुला भजनासाठी देह मिळाला, काहीतरी विशिष्टता करण्यासाठी हा देह मिळाला. हा देह आपला नाही, देह काळाचे, धन कुबेराचे, इथे मनुष्याचे काही नाही, माणसाचं काही नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात, देह नवे मी हे सरे. ही जर अवस्था तुझ्यामध्ये आली तर फक्त विठ्ठलाशिवाय काही उरत नाही. पण तुला जर या अवस्थेपर्यंत पोहोचायचं असेल तर अभंगाचं दुसरं चरण. मन बोनिला हो कैरा बाबा, मन बोनिला हो कैरा, मन बोनिला हो कैरा, मन बोनिला हो कैरा, मन बोनिला हो कैरा, लाहो करा. कशाचा लाहो करा? स्मरण करा, गजर करा, देह त्याच्यासाठीच दिलाय, भजन करा. बरं, काही लोक म्हणतात असं असं करा, मग महाराज मुहूर्त कोणतं चांगलं आहे? मुहूर्त कोणतं चांगलं आहे? मग अक्षय तृतीयाला गळ्यात माळ घालावी, दसऱ्याला घालावी, दिवाळीला घालावी, संक्रांतींचा पर्व काळ आहे तेव्हा घालावी? अरे बाबा, ज्या दिवशी मनामध्ये येतं ना की भजन कर, हेच सगळ्यात मोठं मुहूर्त आहे. त्या मुहूर्ताची वाट पाहेपर्यंत जीव जाईल की राहील हे सांगता येत नाही. भजन करा, आयुष्य समर्पित करा. कथा कीर्तन याच्यासाठीच आहेत बाबा, काही कारण नाही. कथा कीर्तनाचं एकच उद्देश आहे, अंधकाराकडून प्रकाशाकडे जा. माझ्याकडे लक्ष द्या, आपण अंधकाराकडून प्रकाशाकडे द्या. म्हणून कथा कीर्तन आरसा आहे. आरसा, आरशात जसं पाहिलं तसं दिसतं, आरशात जसं पाहिलं तसं दिसतं. एक येडं यात्रेला गेलं, तसं येडं नव्हतं. यात्रेला जाणार आहे, थोडं येडं आणि थोडं शाणं असतं. गेलं यात्रेला, गेलं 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 गेलं, आरसा हे नाव त्याला माहीतच नव्हतं याला आरसा म्हणतात म्हणून. माहीतच नाही, कधी आरसा त्यानं पाहिलेलाच नाही. आणि ते गेलं, गेल्यानंतर दुकान मोठं होतं, आरशावाल्याच्या समोर उभं राहिला आणि म्हटलं, ओ भाऊसाहेब हे काय आहे, चमकतं हे काय आहे? ते म्हणले, उचलून पहा ना काय आहे. तर उचलून असं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्याला धक्का लागला.
मी पाहतच राहिलो. दुकानदार म्हणले, हे पहिलं माणूस आहे एवढं पाहताय आरशात, सगळेच पाहतात आरशात, येडे ते हुशार आहेत, पण हे पाहतं तर पाहतच राहिलं. यानं आपला असा असा हात हलवला, ते त्यातलंही असं असं हात हलवत होत. याला एवढा आनंद झाला ना, हा पटकन खाली बसला आणि त्याला म्हणला, काय चाललंय? ते तिकडून असं काय आवाज याचाच होता, पण प्रतिकृती होती ना, ते म्हणायचं काय चाललंय, हे इकडून म्हणायचं हो, ते तिकडून म्हणायचं हो. एवढं बरं वाटलं, एक दोन बाटल्या पाणी पिलं, याला एवढा दिलासा आला. दुकानदार म्हणला, तू एवढा खुश का झाला? हो म्हणला, हे जे याच्यातलं आहे ना, याच्यासारखा माणूस मला आजपर्यंत भेटला नाही. अहो, बायको मला न विचारता जेवते, पण हे मला विचारतंय जेवलं का? खुळं झालं महाराज, आजीज होतं त्याच्यात पुन्हा भर पडली. वेड झालं वेड, आणि त्या दुकानदाराला म्हणतंय, हे रावसाहेब कितीला दिले? त्याला, याला आरसा म्हणतात हे माहीत नव्हतं. ते काय म्हणतं, हे रावसाहेब कितीला दिले? रावसाहेब नावाचं नाही ना बसलेली इथं कोणी, हा आहे का? मग शामराव घ्यायचं का? नाव कोणतं पण घेता येईल, तसं काही नाही. हे कितीला दिले म्हणे, कितीला दिले? म्हणलं, काय नाही बाबा, याच्या कुठं नादी लागायचं, घे जा म्हणलं 20-25 रुपये देईन, जाग म्हणलं ही घेऊन. पहिले ते जाता जाता सुद्धा शांत जात नव्हतं, जाता जाताही त्याच्यात बोलायचं, इशारे करायचं त्याच्यात बोलायचं. रस्त्याची लोक म्हणली, पागल झालंय हे. आणि याला एवढा आनंद की काळजी घेणारा माणूस भेटलाय, काळजी घेणारा व्यक्ती भेटलाय. त्यांना तो आरसा घेतला, घराकडे निघाला आणि विचार केला, ही वस्तू घरच्याच्या हातात लागता कामा. घरातल्या एका कोपऱ्यात गेलं, अडगळीच्या खोलीमध्ये, आणि तिथे तो आरसा बांधला आणि त्याच्यावर कपडा टाकला. आणि घरात कुणी नसलं का, तासन तास त्या आरशाशी बोलत उभा राहायचं. हे जेवण केलं का, यंदा काय पेरलं, आणि मग पीक चांगलं येईल का, आणि मग यंदा निवडून कोण येईन, कोणाचा प्रचार चांगला, सगळं बोलायचं तासन तास. कुणी अचानक आलं का, हा पटकन कपडा टाकायचा, निघून जायचं. बायको म्हणली, पप्याचा बाप येडा झालाय, त्या खोलीत नेमकं काय ते काही कळत नाही, हे तासन तास बोलतंय कुणाला हे पाहिलं पाहिजे. आणि एक दिवस हे येडं बाहेर गेलं. बरं, जातानाही सोयीचं जात नव्हतं, त्या खोलीला कुलूप लावून जायचं महाराज, कुणी पाहू नये म्हणून, ती वस्तू गमावू नये म्हणून. लॉक लावून गेलं, त्याची बायको आली आणि ते कुलूपच तोडलं महाराज. तिनं म्हणली, आमचं येडं ह्या खोलीत काय करतंय ते पाहावं. तिनं सगळी खोली पाहिली, काही सापडलं नाही. अगं बाई म्हणली, हा कपडा इथं का टाकलाय? आणि म्हणून तिनं जोरात असा कपडा ओढला आणि त्याच्यात जे पाहिलं आणि ते पाहून जे ओरडली, आत्या! सासू जागीत झाली महाराज. अगं काय झालं ओरडायला? अहो म्हणली, तुमच्या कारट्यानं घोळ केला काय? या सटवी संघ बोलतय म्हणली तासन तास. आणि कोण होता आरशात? बर, मथारी शाणी असं का नसं? मथारी पळत आली, म्हणली, सरक सरक बाजूला, सरक बाजूला, सरक. काय लेकानं घोळ केला, पाहू दे म्हणली मला. तिनं सुनेला असं बाजूला ढकललं, सासू उभं राहिली. सासू म्हणते, नेमकं हे म्हाताऱ्यानं केलंय का? पोराचा घोळे घोळाला, त्याच्यामध्ये म्हातारी दिसतीये म्हणली. ही तर दुसरी सटवी दिसायला लागली. तिला तिचंच रूप दिसत होतं, एकीकडे तरुण आहे, एकीकडे म्हातारी आहे. दोघी आरडाओरडा करायला लागल्या, काय करावं? घर बी नसलं, घर तुटलं, घर फाटलं, आता काय करावं? असं म्हणता म्हणता मिशावर हात फिरवीत सासरा आला. सरका म्हणला बाजूला, काय भानगड आहे, मला पाहू द्या. दोघींना लोटून दिलं. काही काही घराने असे येडेच असतात महाराज, त्याच्यात शहाणच नसतं कोणी. हे असं वरदानच आहे काही काही घराण्याला, येडेपणात PhD. म्हातारा आलं, म्हातारा तरी हुशार असा, मिशावर हात देत आलं. सुनांना बायकोला म्हणलं, अगं तुम्हाला कळतंय का बाई माणसातला फरक? त्याच्यात माणूस आहे म्हणला, चांगला गडी आहे, आणि मिशावाला आहे. कोण होतं त्याच्यात? ओ, त्याच्यात आपलंच प्रतिबिंब दिसणार ना. तसं कथा कीर्तनात आपलंच प्रतिबिंब दिसतं की आपण रावण आहे, कुंभकर्ण आहे, आपण हिरण्यकश्यपू आहे, का आपण भक्त प्रल्हाद आहे, हे आपलं अस्तित्व दिसावं म्हणून लाहो करा काळ सारा चिंतने. हे भजन त्याच्यासाठी करायचं की आपला छंद देता देता आपल्या जीवनाला न्याय भेटला पाहिजे, आपल्या जीवनाला न्याय भेटला पाहिजे. कोणत्याही क्षेत्रात असाल, आता इथे सगळ्या क्षेत्रातली मान्यवर बसलेली आहेत असं आपण समजू. राजकारणी बसलेली, डॉक्टर बसलेत, इंजिनियर बसलेत, प्रगतशील शेतकरी बसलेत, शिक्षक बसलेत, वारकरी बसलेत, टाळकरी बसलेत, माळकरी बसलेत, कोणतंही क्षेत्र असू द्या, स्वतःचं अस्तित्व माणसाला कळलं पाहिजे.
जोपर्यंत स्वतःचं अस्तित्व कळत नाही आणि महाराज म्हणतात की अस्तित्व कळण्यासाठी एकच साधना आहे, मनवणी लाहो करा, भजन करावं, स्मरण करावं, साधना करावी. स्वतःचं अस्तित्व कळलं की दुःख सुद्धा संपतं. स्वतःचं अस्तित्व कळलं की देवाला शोधायला जायची गरज नाही. एवढा परिणाम त्या जीवनावर होतो. आणि मग भजन साधना वाढली की स्वतः भगवंताची उद्बोधित वाणी आहे. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेबरम ये प्रयातीस मदभावम याती नास्तत्र संशया. अर्जुना, अंतकाळाच्या वेळेला माझं जर स्मरण झालं ना बाबा, तर त्याला माझ्या धामाची प्राप्ती होते यात संशय नाही. बरं, या श्लोकातही फार गंमत आहे. आता अंतकाळेच्या वेळेला नाम यायला ते असं डायरेक्ट येतं का? भले भले असे आहेत. जनमी मुनी करता. जन्म जन्म मुनी जतन कराई अंत समय राम आवत नाही. मोठे मोठे असे वीर ओळखावा रणांगणी आणि साधू ओळखावा मरणी. कितीही अखंड तत्वाची वारी करणारा असेल पण शेवटच्या वेळेला राम आलं नाही, चुकला. मला कळत नाही कधी कधी दहाव्याला लोक म्हणतात याच साठी केला अट्टहास शेवटचा दिस गोड व्हावा. लय मोठे लोक होते म्हणले, खूप गर्दी होती मैतीला, मग काय ते वैकुंठाला गेलं काय? नाही ना बाबा, ते जर राम स्मरण करता करता गेलं तर माझ्या धामाची प्राप्ती होते याती नास्तत्र संशया. बर मला सांगा, आता ओघात आलो म्हणून आता हे बऱ्याच बाया बसलेल्या आहेत, यांची मुलं इंग्लिश मिडियमला आहे. तुमच्या रोजच्या व्यवहारातलं उदाहरण सांगते, इंग्लिश मिडियमला मुलं आहे. वर्षातून एकदा गॅदरिंग असते, असते की नसते? गॅदरिंग असते. आबा, त्या गॅदरिंगसाठी यांना खटटोप करावं लागतं, या गावात जा, त्या गावात जा, हे ड्रेसिंग आणा, ते ड्रेसिंग, हा पोशाख आणा, तो पोशाख. ते टीचर, क्लास टीचर, मॅडम सांगत असतात आणि तशाच या ड्रेसिंग करतात करतात ना, माहिती आहे ना? हां. बरं, नुसती ड्रेसिंग नाही, त्याचा नाच बसवायचा असतो. कुणाचा? नातू म्हणा, मुलगा म्हणा, मुलगी म्हणा, ते आपल्या शेंबड्याला नाक नीट पुसता येत नाही पण त्याचा नाच पाहायचा असतो. आजोबा आजीला लई कौतुक, अँड्रॉइड मोबाईल घेऊन जातील, ओ आमचा नाच नातू नाचला, ओ महाराज आम्हाला दाखवतात चहा पाण्याला गेल्यावर आमचा नातू नाचला. आनंद असतो, आनंद. बरं मला सांगा, किती तास ते बाळ त्या स्टेजवर नाचणार आहे? 5 ते 10 मिनिटं. त्या 5 ते 10 मिनिटं नाचासाठी 8 दिवस त्याचे आईबाप परेशान होतात. 8 दिवस, नवे नवे महिना जातो. ही ड्रेसिंग आणा, हे पोशाख आणा, मग ते पोशाख उपलब्ध करणं कदाचित सोपं होईल पण त्याला नाचता येणं हे फार अवघड आहे. त्याला आई सांगत असते कमरेवर हात ठेवते, डोक्यावर हात ठेवतं, डोक्यावर सांगितलं की ते पाय वाकडा करतं, तोंड नीट कर म्हणलं की जीभ बाहेर काढतं. ते आपलंच असतं ना कॅलेंडर. आणि पुन्हा आई बाप म्हणतात कुणावर गेलंय काय कुणाष्ट. मला या शब्दाचं एक नवल वाटतंय, ते तुमचंच आहे ना. हे सगळे आवाड सगळे त्यानं विनय विनम्रतेनं त्या स्टेजवर जाण्यासाठी तुमच्या समोर उपस्थित व्हावं आणि थोड्या दिवसात तुम्हाला अभिनय करून दाखवा. पंचायत येते तेव्हा ज्या दिवशी गॅदरिंगचा दिवस असतो त्या दिवशी नवरा घरूनच बायकोला सांगून जातो, त्याला सांग नीट नाच नाही तर नाव जाईल माझं.
सगळे म्हणतील हे कुणाचं आहे हे कुणाचं आहे हे कुणाचं आहे. आणि बायको मग त्याला आई गोडगोड बोलते, बाळा मी तुला कॅडवर देईल, तुला चॉकलेट देईल, चांगलं कर बर का, चांगलं करा बघा, मग आपण फिरायला जाऊ. एवढं आमिष दाखवते, एवढं आमिष दाखवते. आणि ते रंगीबेरंगी कपडे घालून ते त्या स्टेजवर जात, गाणं सुरू होत, आणि सगळे मुलं अभिनय करतात, हे नाकात बोटं घालत, करताच येत नाही त्याला. ऐन वेळेला चुकत, ऐन वेळेला चुकत. जसं त्या गॅदरिंगचं आहे ना तसंच आपलं आहे, आयुष्याची गॅदरिंगच आहे. वेगवेगळे पोशाख घालायचे आहेत, वेगवेगळे अभिनय करायचे आहेत, पण ऐन मृत्यूच्या स्टेजवर गेलं की राम न घेता मनुष्य चुकतो आणि नरकाची प्राप्ती त्याला होते. मग काय करावं, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. अंत वेळेला लाहो करायचा असेल ना तर त्याला प्रयास असावा, त्याला प्रॅक्टिस असावी. एक म्हातारं मरायला लागलं म्हणे जुने कीर्तनकार सांगायला लागले, म्हातारं मरायला लागलं, तीन चार मुलं होते, काय करावं, जीवत जायना जीवत जायना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न बाबा करत होते. पोरं म्हणले काय करावं बुवा, ब्राह्मणाकडे पळत पळत गेली, म्हणले देव देव बाप्पा ब्राह्मण काका काहीतरी सांगावं, यांचा जीव जात नाही, धडे उठूनही बसत नाही. ब्राह्मणाने पहिलं विचारलं, दान वाटलं का, दान आहो म्हणले, यानं सप्त्यात कधी वर्गणी देऊ दिली नाही, हे काय दान वाटेल. म्हणले मग राम म्हणलं का, राम नाही म्हणले, राम तर तोंडालाच येत नाही. ब्राह्मणानं सुंदर युक्ती सांगितली, म्हणले धान्याच्या गोण्या भरलेल्या आहे का घरात, धान्याच्या गोण्या हो भरलेल्या आहे. पोरांना सांगितलं जा म्हणे म्हाताऱ्याच्या समोर दोन तीन गोण्या अशा फाडा. पोरं म्हणले धान्याच्या गोण्या फाडण्याचा आणि म्हाताऱ्याचा आणि मरणाचा काय संबंध आहे. ते म्हणले तुमच्या लक्षात आलं नाही, जेव्हा धान्याच्या गोण्या अशा फाडल्या की म्हातारं तडफडून म्हणाल शिवा. शिवा शिवा आणि शिवा कुणाचं नाव आहे, ओम त्र्यंबकम यजामही सुगंधी पुष्टी महादेवाचं आहे. शिवा शिवा म्हणता म्हणता जरी जीव गेला तरी धामाची प्राप्ती. पूर्व म्हणले बघा एवढं आपल्याला सुचलं नाही, ब्राह्मणाच्या पाया पडले, पूर्व पळतच घरी गेली, धान्याच्या गोण्या आणल्या आणि म्हाताऱ्याच्या समोर अशा पाडल्या. म्हातारं शिवा नाही म्हणलं, टाचा म्हणलं, टाचा. अरे ते तोंडाला यायला ही पुण्य लागतं बाबा. अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा. पुण्य लागतं अनंत जन्मीच, एका नाही. आणि लोक म्हणले एका कीर्तनात आमचा उद्धार होईल का, एकदा सप्त्यात पारायण केल्यानं आमचा उद्धार होईल का, एकदा केल्यानं होत नाही. एकदा केल्यानं होतं का, दोन मैत्रिणी होत्या, दोन मैत्रिणी जीवस्य कंठस्य मैत्रिणी, एवढी मैत्री, दोघीचं एका मंडपात लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर एक श्रीमंताच्या घरी आणि एक गरीबाच्या घरी गेली, जीवस्य कंठस्य प्रेम, एकदाच भेटल्या पुन्हा भेटल्याच नाही प्रेम. ती जी श्रीमंत घरी घेतली ना तिचा व्यवसाय धंदा वाढला, एका बिल्डिंगीच्या चार चार बिल्डिंग झाल्या. आणि जी गरीब घरी होती ना ती आपल्या नवऱ्याला सहकार्य करायची, चार घरी भांडे घासायची, मदत करायची, संसार दोघींचाही चालला चालला होता. जशात आहे तशात समाधान, लक्षपूर्वक ऐका. काय झालं लक्ष द्या, काय झालं, एकदा घराची वास्तुशांती होती, आणि वास्तुशांती होती जी श्रीमंत घरची होती तिनं नवऱ्याला सांगितलं हो, माझी जी गरीब घरची मैत्री, सगळे नाते गोते येतील पण माझी जीवस्य कंठस्य मैत्रीण येणार नाही, फार प्रेम आमच्या दोघीचं, काही करा, गाडी घेऊन जा पण तिला न्यायला जा, काही करा का तुम्हाला कमीपणा वाटेल. नवरा चांगला सज्ज नव्हता तो म्हणला मला कसला कमीपणा, तुझी मैत्रीण आहे मी जातो. राहायला कुठे होती, साधारण झोपडपट्टीमध्ये, गरीब परिस्थिती आहे साधारण, नेमकेच दुसऱ्याचे भांडे घासून घरी आलेली होती. आणि दारात गाडी आली सुगडो झोपडपट्टी जमा झाली, महाराज कुणाची गाडी कुणाची गाडी कुणाची गाडी, हिनं परिचय दिला. ती म्हणली हे दाजी आहेत म्हटले, माझे मेवणे आहेत, माझी मैत्रीण यांना दिलेली आहे, हे पाहुणे आहेत म्हणे. चहा पाणी केला, काय कारण आहे तिच्या पतीनं विचारलं, काही नाही म्हणले, आमच्या घराची आमच्या बंगल्याची वास्तुशांती आहे आणि हिच्या मैत्रिणीनं म्हणजे माझ्या पत्नीनं हिला घेऊन येण्याचं सांगितलंय, मी न्यायला आलोय. तिच्या नवऱ्यालाही वाटलं बिचारी एवढी काबाड कष्ट करते, एवढे आपल्याला मदत करते, जाऊ द्या. तिनं आपलं गाठोडं बांधलं, गाडीमध्ये बसली, गेली श्रीमंत मैत्रिणीच्या घरी.
आता आमचं महिला मंडळ फार हुशार, कोणाला कसं कामाला लावायचं आमच्या बायांना विचारून घ्या. मैत्रीण आली, चहा पाणी झालीन, दोघीही स्वयंपाक घरात बसल्या. त्या किचनवर भांड्यांचा असा पाळा पडलेला होता, सगळं किचन भांड्यानं भरलेलं होतं. आणि बोलता बोलता ही लागली भांडे आपटायला. काय सांगावं बाई, सकाळपासून चहा पाणी चहा पाणी चहा पाणी, त्या भांड्याला सुद्धा जीव आहे ना, काय म्हणावं. बसल्या बसल्या ही म्हणली, नको आदळू, मी आपली घासून देते. बसलेल्या बाईला कसं कामाला लावायचं यांच्याकडून शिकव. मस्त कामाला. आता एवढे भांडे घासायचे, तिनं डोक्याला हात लावलाय, आपण नुकतं चालू आहे, गाठोडं टेकलंय, हे भांडे घासायचे कसे. तिनं सांगितलं, अगं तुझ्याकडची सारखी चुलीची राख नाही, आमच्याकडे डिटर्जंट आहे, भांडंच घासण्याचं एक पावडर आहे. पावडर आहे हो. एवढे भांडे अगं म्हणली घासायला तर घे. तिनं ते एवढं एवढं पावडर दिलं महाराज, आणि ते पावडर त्या डिशमध्ये घेतलं, आणि फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये एवढे पाळाभर भांडे घासून झाले, तेही चकचकीत. ही जी खेड्यागावची आलेली होती ना, ग्रामीण भागातली, हिनं विचार केला भांडे घासता घासता, बाई हे जादूचं पावडर दिसतंय, आपल्याकडं एवढे भांडे घासायचे म्हणल्यावर अर्धा दिवस जाईल, अर्धा दिवस काही नाही. जाता जाता हिच्याकडून फक्त एवढं जादूचं पावडर मागून न्यायचं, बाकी काही न्यायचं. हिच्या डोक्यात तेवढंच खुळ महाराज, ती द्यायला भरपूर देते, पण ही काय मागते, भांडे घासायचं पावडर, तेवढाच विचार. 2-3 दिवसांमध्ये सहकार्य झालं, मदत झाली, वास्तुशांती झाली, गडबड गोंधळ मिटला, सगळं झालं. तिनं आपल्या त्या गरीब मैत्रिणीला जवळ बोलवलं आणि विचारलं, तुला काय देऊ सांग, साडी देऊ, डाक करू एखादा, तुला पैसे देऊ खर्चा पाण्याला, तुझ्या मुलाच्या शिक्षणाला पैसे देऊ, काय देऊ, तू जे म्हणशील ते मी तुला देईल, माझ्याकडे भरपूर आहे, काय देऊ. ही म्हणले, मला तुझं काही नको, तेवढं पुडीत बांधून तेवढं जादूचं पावडर दे भांडे घासायचं, काही नको. म्हण चांगली बोलवण केली, ते पावडर घेऊन ही बाई पुन्हा जशास तशी आपल्या घरी पोच झाली. हिला एवढा आनंद, नवऱ्याला ती तिकडचं सांगता सांगता म्हणते, अहो बाकीचं जाऊ द्या, जादूचं पावडर आणलंय, आता भांडे घासायचा ताण नाही. गेली दुसऱ्या दिवशी भांडे घासायला, पावडर काढलं आणि तेवढंच पावडर त्या डिशमध्ये घेतलं आणि भांडं घासायला लागली. घासते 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 घासता घासता डोळ्याला पाणी आलं अण्णा, आणि ती मनातल्या मनात म्हणते, आघाव माझी मैत्रीण श्रीमंत झाली, खोटी नाटी वागायला लागली, मागून मागून हिला पावडरच मागितलं होतं, द्यायचं तर ओरिजिनल द्यायचं, ते सुद्धा डुप्लिकेट दिलं. तिनं पत्र लिहिलं, पत्र पत्र हातात पोहोचल्या बरोबर तिच्याजवळ गाडी होती, ती आली. अगं काय झालं म्हणली, एवढ्याशा कारणाने तुम्हाला इथे बोलवलं. काही नाही म्हणली, मागून काय मागितलं होतं, गरिबीचा अपमान करतेस, काय मागितलं होतं. काय डिटर्जंट ते पावडर मागितलं होतं, ते तरी खरं द्यायचं. अगं ती म्हणली, खरंच दिलं, पण तुझे भांडे एवढे काळे आहेत, ते एकदा घासल्यानं निघतील का. ते चुलीवरचे भांडे आहेत, ते अनंत जन्मांना पापांना एवढे काळे झालेत की ते एका पारायणानं एका अभ्यासानं जाणार नाही, त्याला पुन्हा पुन्हा स्मरण करावं लागेल, पुन्हा पुन्हा भजन करावं लागेल, पुन्हा पुन्हा अंतर्मुख व्हावं लागेल, तेव्हा अंतरपटलातला काळेपणा दूर जाऊन दिव्य ज्योत प्रज्वलित होईल. महाराज म्हणतात, म्हणवणी लाहो करा. हा लाहो केला की जग ज्याला घाबरतो तो काळ दूर होत असतो, म्हणून सांप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपणही लाहो करूया. विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा.